हरे वेंकटेशा गुरु वेदव्यासा हरे श्रीनिवासा बादरायणा हरे वेंकटेशा गुरु वेदव्यासा हरे श्रीनिवासा बादरायणा गुरु चरण के ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣ के ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ आमगे संप्रदाय आमगे देवनाथाचे देवस्थानात आमगे आम्हाला अनुवाद घेऊनच मुखार त्या कसले ते कार्यक्रम जाम काजले नेमको जास्त फर्स्ट तुम्ही व्हॉट्सअप आहे आमगे अंबलमेड असो तुमका कोची देवस्थान वेंकटरमण देवस्थान दर्शनी का सगळे देवस्थान आम्हाला आमचं कसं गौरव दिलाय रे तशी तर काय दिला ಒಳ್ಳೆ ದೇವಸ್ಥಾನ नाही सर मला पूर्वाश्रम का और सोमे पे हरिद्वार शुरू हरिद्वार सोमे सगळा हरिद्वार शुरू आज पुढे ते हेले मला रे आता बिझी असते आगे चांगला बिजून चांगला मागे एडेस वर्ष आजच्या वेळे मागा आणि तू मुंबईला मी मटण सावाची पर मटण सावं तिरुपती तिरुमला मटण साव मोठं तिरुमला देसा देसार रथोत्सव ज्या दशमानोत्सव या वर्षी आमगेल स्वाम्यान तशी आमगेल समाज वाटवणाऱ्या अगर स्वाम्यान असेल नाही मागीर आता सौकर विचारलंय सौकर विचारचे आणि पुरा कार्यक्रमाक स्वाम्यान एक गाव त्याच्यान मागीर शिराळी ते देवते रुपयाला शिराळी मम्मा इकडे ते आवय भाई 4 किलोमीटर भाई ऑपोजिट 4-5 किलोमीटर शिराळी आज वेळे डिसेंबर मार्गशीर्ष दोन्ही आपल्या पहिला रे पुरा फिक्सच दा कळून तुमका आता जे आमगेने जी आमक बोमच्या दादी स्वामी आमच्या गाव आहे येनी ते बेजार करतात आम्ही कसं कुठचे जाम गाणं जल्दी जाम चुकले करतात आता अंगाची एक चातुर्मास ज्ञान और स्वाम्याने 1968 66 मागीर आता 66 68 66 like और स्वाम्याने पुढे काही प्रत्येक गावात चातुर्मासाचे आता जे आम्ही फिक्स असतात त्यांचे इयर आम्ही यो चातुर्मास फिक्स असतात नेक्स्ट अंगा काही बेंगलोर त्याच्या नेक्स्ट मालकेश्वर त्याच्या नेक्स्ट बागमंडल ते असतात तर विनंती पत्र मस्त असे आणि ते केल्या प्रत्येक गावात बेजार करतात इथे आमच्या गावात काही घेऊन बेसतात आणि बर करतात म्हणजे समाजा विश्वास त्यावेळी तो सिंहासनार बेसमचे त्यावेळी मात्र चातुर्मास आवडे त्यावेळी स्वाम्याने ती केल्या तेव्हा लेच निघून कसं केल्या तेव्हा निमगितली एक वसंत मास म्हणून केलं वसंत मास कासरकोट जिल्हा मस्त कडे त्याला आता नेक्स्ट भाग बेलतंगडी म्हणा कोची जिल्हा चातुर्मास जिल्हा वसंत मास जिल्हा ते जाऊन ते निमित मस्त जला
ताका विनंती मस्त केली देवांची माझं नाही मागीर स्वाम्याने ती गेल्या म्हणा मागोल सो ताका 1 महिने मला व्यासोल सो त्या वे फिक्स माग मी कर मला जाय ना बस गोमकांना सगळेच गोमत असतात चातुर्मासाला 4 महिने असतात 4 मागीर वसंत मासा 2 महिने मागीर नोर्ता घेरदार आपण हरिस्मरणेय बलविದ್ದೊಡೆ ಭವ ಭವನೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ संघात बल असलेलं समाजाच्या मस्त समाजा बरेपणा कामा काम जातात निधी नसून सर्वे करा बनागल त्याचं नाही कशी आमगेल स्वार्थ असता आम्ही समाज आहे काम करचे ना स्वार्थची किंमत दवरला त्यावेळी मस्त बरेपणा कारणीभूत जाता आणि आमकां तर वैयक्तीक ज्यान कसले मेळना ज्या वस्ताना समाज हाडूना त्यावेळी त्यान दूर केल्यार सर्वे चांगा जाता बरें